नमस्कार मित्रांनो, आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलेलो आहे। तरी कोण्याही गावची मोबाईल नंबर कशा प्रकारे काढायचं व कॉन्टॅक्ट करायचं, सरपंच व उपसरपंच सदस्य याची संपूर्ण माहिती ग्रामपंचायत प्रोफाइल मधून आपल्याला पाहायची आहे। तरी आपल्याला कोण्याही गावचा नंबर आवश्यक असेल तर या डिस्क्रिप्शन बॉक्स मध्ये जाऊन या लिंकवर क्लिक करून आपण त्या गावची मोबाईल नंबर पूर्ण काढू शकता। तर असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा। चला व्हिडिओ पाहूया। आपणाला मोबाईलच्या सहाय्याने गुगलवर जायचं आहे। गुगलवर जाऊन ONEGOVERP.in असे टाईप करायचं आहे। टाईप केल्यानंतर सर्च करायचं। सर्च केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस दिसेल। खाली यायचं आहे। खाली आल्यानंतर आपलं पहिलं जिल्हा विचारलं जाईल। तर या जागी आपला जिल्हा भरून घ्यायचा आहे। जिल्हा भरून घेतल्यानंतर तालुका कोणचा आहे ते आपण भरून घ्यायचं आहे। मग तालुका इथं पूर्ण भरून घ्यायचा आहे। पूर्ण भरून घेतल्यानंतर आपल्याला कोण्या गावचा मोबाईल नंबर पाहिजे ते गाव निवडायचं। त्याच्यामध्ये गाव आपलं सिलेक्शन करून घ्यायचं आहे। मग गाव सिलेक्ट केल्यानंतर शोधा या बटनावर क्लिक करायचं आहे। तर केल्यानंतर पंचायत समिती पांढऱ्या मध्ये दिसेल तर त्यांच्यावर क्लिक करायचं। केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस ओपन होईल। अशा प्रकारे इंटरफेस झाल्यानंतर सरपंच व उपसरपंच मोबाईलच्या डिस्प्लेवर दिसतील। तर ग्रामपंचायत कार्यकारिणी असं एक ऑप्शन दिसेल तर त्यांच्यावर क्लिक करायचं। क्लिक केल्यानंतर पूर्ण गावचे सदस्य, सरपंच व उपसरपंच त्यांची पूर्ण नावे दिसतील। मग नंतर त्यांचे पूर्ण मोबाईल नंबर दिसतील। मग नंतर त्यांचा कार्यकाल व हे संपूर्ण माहिती त्यांची फोटो पण दिसतील। तर अशा प्रकारे मोबाईल नंबर आपण काढून घेऊन आपण कोण्याही गावला अडचण असल्यास तुम्ही संपर्क करू शकता। तर असेच व्हिडिओ नवीन पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राइब करा व आमच्या चॅनलला लाईक करा। तर पुन्हा भेटूया।